गन पावडर म्हणजे बारूद. खूप खतरनाक नाव वाटतं ना? तर गन पावडर किंवा पोडीला एवढे खतरनाक नाव का दिले? तर पोडी म्हणजे पावडर. खरं तर इडलीसोबत खाल्ली जाणारी पोडी खूप प्रकारच्या आहेत. पण आज मी जी पोडी बनवते ती आहे डाळी आणि खूप साऱ्या सुक्या मिरच्यांपासून बनवलेली तिखट पोडी. आणि म्हणूनच या पावडरला गन पावडर म्हणतात. अगदी आंबट, गोड आणि तिखट अशा सर्व मिश्र चवी असलेली ही गन पावडर इडलीसोबत अप्रतिम लागते आणि ही चटणी अगदी अप्रतिम तयार होते. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला ही गन पावडर खाऊन साऊथची आठवण आली की नाही. चला तर मग इडलीसोबत मस्तपैकी ही गन पावडर किंवा पोडी ट्राय करा.